नमस्कार, कोकण सात लाईव्हच्या संध्याकाळच्या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। अवैध धंद्यांबाबत पालकमंत्री नितेश राणेंनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय, पाहूयात। कालच आमचे एसपी दोडामारला जाऊन आलेले आहेत। दोडामारच्या कायदा आणि सुव्यवस्थे संदर्भात काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, म्हणून मी स्वतः त्यांच्याशी बोललो आणि सांगितलं की तुम्ही दोडामार्गमध्ये जायचं, बैठका घ्यायच्या, त्यानुसार एसपी काल गेले। मी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्षांचे भाऊ असतील किंवा कुठलाही नागरिक आमच्या देवाभाऊच्या सरकार असताना कोणालाही कायदा आणि सुव्यवस्थेकडून त्रास होणार नाही, एवढी काळजी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी निश्चितपणे घेईन। मी स्वस्त बसणार नाही। कुठल्याही टोकावर जायची गरज असेल, कितीही कडू निर्णय घ्यायची गरज असेल तर आम्ही घ्यायला तयार आहोत। आम्ही काय मागे पडणार नाही। तुम्ही फक्त ह्या गेल्या 1 वर्षामध्ये होणाऱ्या कारवाया, आम्ही फक्त गांजा फुकणाऱ्या लोकांना नाही, गांजा विकणाऱ्या आणि गांजा जिल्ह्यामध्ये आणणाऱ्या लोकांवर पण आम्ही कारवाई केलेल्या आहेत। गेल्याच आठवड्यात एक मुख्य आरोपीला आम्ही अटक केलेली आहे। त्याच्याकडून असंख्य लोकांचे धागेदोरे भेटत आहेत की कोण ह्या जिल्ह्यामध्ये गांजा आणतोय, कसा आणतोय, कुठला मार्ग आणतोय, कुठे ठेवतोय, हे सगळेचे धागेदोरे आम्हाला भेटत आहेत। मी तुम्हाला बोलतो, जसं देशात आणि राज्यात आपण नक्षल मुक्त देश आणि महाराष्ट्राच्या दिशेने जातोय, तसंच येणाऱ्या दिवसामध्ये आपण ड्रग्ज आणि मटका जुगार मुक्त सिंधुदुर्ग करू, हा विश्वास तुम्हाला या निमित्त देणार। तळकट कोल्झर नदीवरील पुलाचं बांधकाम होऊन 1 वर्ष झालं। तब्बल 2,50,00,000 हे पूल तळकट कोल्झर नदीवर बांधून 1 वर्ष झालं, तरी या पुलाच्या दोन्ही साईडचा रस्ता अजूनही करण्यात आला नाही। याबाबत ग्रामस्थांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे, पाहूयात। पावसाच्या दमदार आगमनानंतर माडखोल धरण ओव्हरफ्लो झालं असून हे विलोभनीय दृश्य अनेकांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं आहे, पाहूयात।
कोकण विभागीय आयुक्त रुबल अग्रवाल यांनी काल सावंतवाडी तालुक्यातील भालावल ग्रामपंचायतीला भेट देऊन ग्रामपंचायतीमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांचा आढावा घेतला. ग्रामपंचायतीनं दैनंदिन प्रशासकीय कामकाजात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर तसंच ई-ऑफिस प्रणालीची यशस्वी अंमलबजावणी करून ग्रामीण प्रशासनात डिजिटल परिवर्तनाची प्रभावी दिशा निर्माण केली असल्याचं सांगत त्यांनी ग्रामपंचायतीच्या कार्याचं कौतुक केलं. भालावल ग्रामपंचायती जिल्ह्यात ई-ऑफिस प्रणालीचा वापर करणारी पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. कार्यालयीन कामकाजात तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर, पारदर्शकता, गतिमान सेवा आणि नागरिकाभिमुख प्रशासन या दृष्टीने ग्रामपंचायतीनं केलेले कार्य तर ग्रामपंचायतीसाठी प्रेरणादायी असल्याचं विभागीय आयुक्त अग्रवाल यांनी यावेळी नमूद केलं. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शीतल कुंड, प्रभारी उपविभागीय अधिकारी वीरसिंग वसावे, तहसीलदार श्रीधर पाटील, ग्रामसेविका तृप्ती राणे यांसह ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायतीतर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध योजना आणि उपक्रमांची माहिती ग्रामसेविका तृप्ती राणे यांनी सादरीकरणाद्वारे दिली. कोकण विभागीय आयुक्त रुबल अग्रवाल यांनी काल कुडाळ तालुक्यातील रानबांबोळी येथील ग्राम महसूल अधिकारी कार्यालयाला भेट देत महसूल कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी येथील अंगणवाडीला भेट देऊन बालकांशी मनमोकळा संवाद साधत त्यांच्या शिक्षण, पोषण आणि सुविधांची माहिती जाणून घेतली.
देवगडमध्ये स्थानिक रोजगार आणि पर्यावरणपूरक विकास प्रकल्पांच्या समर्थनार्थ युवकांनी मुसळधार पावसातही उत्स्फूर्त मोटरसायकल रॅली काढली आहे. पाहूयात. जे प्रकल्प कोकणात येतात त्याचं राजकारण करू नका, हा संदेश देण्यासाठी आज ही तरुणाई मंडळी इथे एकटवलेली आहे. आम्हाला देवगडमध्ये रोजगार द्या, पर्यावरणपूरक द्या असा संदेश देण्यासाठी आज ही तरुण एकटवलेली आहेत. आत्ता या रॅलीला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. जामसंडे येथील दिरबादेवी स्टॉप पासून ही रॅली सुरू झाली. आम्हाला देवगडमध्ये रोजगार हवा, आम्ही देवगड सोडणार नाही, पर्यावरणपूरक प्रकल्प झालेच पाहिजेत अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. नमस्कार, मी आत्ता आहे दिरबादेवी मंदिर देवगड निपाणी मार्गावर जामसंडे दिरबादेवी स्टॉप ते हनुमान मंदिर देवगड इथे मोटरसायकल रॅली युवानी आयोजित केलेली आहे. याचं कारण एकच आहे, आज इथला तरुण शिकून नोकरीसाठी मुंबई ठिकाणी जातो आहे. त्यामुळे बेकारी इथे वाढली, इथे उद्योगधंदे यावेत, पर्यावरणपूरक उद्योगधंदे यावेत या उद्देशाने इथल्या तरुणांनी एकत्र येत एक मोटरसायकल रॅली काढण्याचा निश्चय केलेला आहे. आपण बघू शकता ही सगळे तरुणाचे इथे असे एकत्र झालेले आहेत आणि ही मोटरसायकल रॅली आत्ता थोड्याच वेळात ही चालू होणार आहे. आपल्यासोबत आहे तिथले युवा आहेत, आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया. आपण त्यांच्याकडून युवक आहेत, आपण काय सांगाल? आपला देवगड तालुका किंवा आपलं देवगड हे निसर्गाने सौंदर्याने नटलेलं आहे. आंबा, काजू व्यवसाय इत्यादी आणि पर्यटनसुद्धा इथे खूप आहे. आणि एवढं सगळं असूनसुद्धा येथील जी सुशिक्षित पिढी आहे ती किंवा युवक आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत, त्या सुशिक्षित असूनसुद्धा आज मुंबई, पुणे यांसारख्या ठिकाणी नोकरीसाठी जात आहेत, रोजगारासाठी जात आहेत. तर ते कुठेतरी थांबायला हवं आणि आम्हाला देवगडातच रोजगार मिळायला हवा, देवगडातच रोजगाराच्या संधी आम्हाला मिळायला हव्यात, निर्माण व्हायला हव्यात. याच्यासाठी आम्ही सर्वजण आज देवगडातले युवक एकत्र आलो आहोत आणि या बाईक रॅलीचं मी आयोजन केलेलं आहे. आम्ही आज जे खरोखर देवगडला बघतोय ना, की जे बरेच लोक मुंबईला गेले आहेत, त्यांना तिकडे काम मिळतं आहे, पण आता इथे सुद्धा काही लोक आहेत की ज्यांना मुंबईला जायचं आहे कामाला, पण त्यांची राहायची सोय नाही आहे. तर आता आम्हाला जे संधी जर मिळत असेल नवीन रोजगाराची, हे सरकार आम्हाला जर देत असेल तर त्याचा आम्हाला खरोखर फायदा घ्यायला पाहिजे ना, की उगाच काय. आणि हे जे पहिलं सिंधुदुर्गामध्ये जे प्रकल्प येतात त्याच्यावरती ते हो न हो, पण ह्याच्यावर राजकारण जे जरूर होतं ना ते थांबायला पाहिजे आणि मूळ मुद्दा काय आहे तो जाणून घेऊन त्याच्यावरती अभ्यास करून नंतरच पुढची प्रक्रिया केली पाहिजे. साधारण तुम्ही किती युवक आहात इथून? इथे आम्ही आता जवळपास एक 150-200 लोक आहोत पूर्ण देवगड. आमच्या आईवडील शेतकरी असल्यामुळे आम्हाला मुंबई पुणेसारख्या शहरामध्ये आम्हाला घर भाडं हे परवडत नाही आणि आम्हाला हा रोजगार इथेच मिळावा, या देवगड तालुक्यातच मिळावं. आणि जे काय हे राजकारण होत आहे की अणुऊर्जा प्रकल्प वगैरे यासारखे येऊ नये, इथेच राजकारण थांबवावं आणि आम्हाला इथे नोकरीची व्यवस्था करावी सरकारने. आम्ही आज शेकडोच्या संख्येने इथे जमलो आहोत, कारण आम्हाला आता आमच्या पुढील पिढी आणि आम्हा युवक पिढीला सुद्धा आता आमच्या मातीत इथेच आम्हाला देवगडमध्येच रोजगार हवा आहे. आणि देवगडमध्ये जर पर्यावरणपूरक प्रकल्प येत असतील तर त्याचं आम्ही स्वागत करायला तयार आहोत. पर्यावरणपूरक जर प्रकल्प येत असतील तर आम्ही देवगडातील युवक सर्व त्यांचं स्वागतच करत आहोत. आणि देवगडात हा रोजगार युवकांना मिळालाच पाहिजे. कुणाला नोकरी धंद्यासाठी जातात त्यांना निदान आपल्या गावात काम करण्याची संधी मिळावी, आपल्या कुटुंबासोबत काम करण्याची संधी मिळत असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करत आहोत. जामसंडेमधून सुरू झालेली रॅली देवगड शहरातून काढत देवगड तहसीलदार कार्यालय येथे पोहोचली. तिथं रॅलीची सांगता झाली. हातात घोषणाफलक आणि आम्हाला देवगडमध्ये रोजगार हवा असे टी शर्ट परिधान करून युवकांनी शासनाकडे स्थानिक रोजगाराची मागणी केली. रोजगारासाठी स्थलांतर नको, तर आपल्या गावातच विकास आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. पर्यावरणाचा समतोल राखणारे उद्योग उभे राहून स्थानिक युवकांच्या हाताला काम मिळावं हीच रॅलीची प्रमुख मागणी होती. देवगडातच रोजगार मिळावा यासाठी ही रॅली काढण्यात आली होती आणि या रॅलीची ही संपूर्ण जामसंडेमधून सुरुवात झालेली ही रॅली देवगड तहसीलच्या इथे येऊन या रॅलीची समाप्ती झालेली आहे. कॅमेरामन साहिल जयगावकर, स्वप्नील लोके, कोकण लाईव्ह देवगड.